झी मराठी, चर्चाही होणारच। इचलकरंजी आमदार डॉक्टर राहुल आवाडे व इम्रान डबेदार यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक कार्याच्या दृष्टीने शहापूर कारंडेमळा गल्ली क्रमांक 6 येथे इम्रान डबेदार यांच्यामार्फत बोरवेल बसवण्यात आले। या बोरवेलचे उद्घाटन आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांच्या शुभ हस्ते मोठ्या उत्साहात आनंदात संपन्न झाले। या उपक्रमामुळे परिसरातील नागरिकांच्या पाणी टंचाईच्या समस्येत मोठा दिलासा मिळणार असून सर्वसामान्यांच्या हितासाठी केलेले हे कार्य कौतुकास्पद ठरले। या प्रसंगी आमदार साहेबांचा तसेच इम्रान डबेदार यांचा वाढदिवस उपस्थित मान्यवर नागरिक कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला। वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देताना नागरिकांनी आमदार साहेब व इम्रान डबेदार यांच्या पुढील आयुष्याला उत्तम आरोग्य, दीर्घायुष्य व समाजकार्यासाठी अधिक ऊर्जा लाभो अशी प्रार्थना व्यक्त केली।